ना वो सिवा हाथ आया, ना उसके मुट्ठी पर मरहट्टे। गुस्ताखी माफ हो हुजूर, लेकिन हमारी लाखों की फौज के सामने क्या कर लेंगे ये मुट्ठी भर मराठे। भूलो मत, शिवा का एक सिपाही 1,00,000 के बराबर है। अब तो हमें इन लाल महल की दीवारों से भी डर लगता है, न जाने कहां से शिवा आ जाए। या अल्लाह, डरिए मत हुजूर, डरिए मत। हवा है, हवा। हमें लगा शिवा है। गड्यांनो, काही वेळातच सूर्यनारायण अस्ताला जाईल, काळोख होईल, अंधार पसरेल। पण आज या अंधारात जर तुमच्या तलवारीच्या विजा लखलखल्या तर हीच रात्र इतिहासात सोनेरी कोंदणात सजवली जाईल। या रात्रीचं घोंगडं पांघरूनच आपल्याला स्वराज्यावर पसरलेला हा आग्यामोहर जाळून टाकायचा आहे। माझ्या जीवीच्या जीवलगांनो, आपल्या मराठी मातीच्या किंकाळ्या तुम्हाला ऐकू येत आहेत? नीट कान देऊन ऐका। आपली ही आई आक्रोश करते, म्हणते, अरे माझ्या पुतांनो, तुम्ही असताना शत्रू माझ्या छताडावर पाय ठेवून थैथया नाचतोय आणि तुम्ही हे सहन करता? नाही, आज जगाला ही दाखवून द्यायची वेळ आलेली आहे की आमची सहन करण्याची मर्यादा आता संपली। आता आम्ही थेट घुसणार आणि गणिम तोडणार। जगलो जिंकलो तर आपल्या कीर्तीचे पवाडे आपल्या कानांनी ऐकू आणि कटून मेलो तर पावन होऊन स्वर्गात जाऊ। जे होईल ते होईल, पण आजची रात्र गड्यांनो, आजची रात्र आपल्या तलवारीशी अशी शर्त करा की या रात्रीपासून ते कल्पांतापर्यंत आपले मराठी मातीत मिसळलेले श्वास आपल्या शत्रूला हे ठणकावून सांगत राहिले पाहिजे, हे वैर्या, एक वेळ तू हिरावून घेऊ शकतोस आमचा प्राण, पण कधीच हिसकावून घेऊ शकत नाहीस आमचं स्वराज्य, स्वराज्य, स्वराज्य।